नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण एक चविष्ट आणि पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत। त्याचा समावेश तुम्हाला आठवड्यातून एकदा तरी तुमच्या आहारात नक्की करायला हवा, ती म्हणजे दाल पालक। तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण कोणकोणत्या डाळी घेतलेल्या आहेत त्या बघून घेऊया। इथे मी 1 वाटी चण्याची डाळ स्वच्छ धुवून 1 तासभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे। पाव वाटी मसूरची डाळ आणि पाव वाटी तुरीची डाळ, ह्या दोन्ही डाळी सुद्धा मी धुवून घेतलेल्या आहेत आणि 5-5 मिनिटं भिजवून घेतलेल्या आहेत। 1/4 टीस्पून आपण हळद घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून आपण मीठ घेतलेलं आहे। इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपण चण्याची डाळ काढून घेऊया। तुरीची डाळ आणि मसूरची डाळ, यामध्येच आपण हळद आणि मीठ काढून घेऊया। यामध्ये मी 1 ग्लास भरून पाणी ॲड करते। आता आपण ह्या डाळी कुकरमध्ये ठेवून याच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत। इथे मी 1 जुडी पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे। आता आपण हा थोडासा उकळवून घेणार आहोत। इथे मी कढईमध्ये 3 ग्लास पाणी गरम करून घेतलेला आहे। आता आपण हा धुवून घेतलेला पालक यामध्ये काढून घेऊया आणि अगदी आपल्याला 1 मिनिटभर हा या पाण्यामध्ये उकळवून घ्यायचा आहे। हे बघा 1 मिनिट झालेला आहे। आता आपण हा पालक एका चाळणीवरती काढून घेणार आहोत। आता मी यावरती थंड पाणी टाकून घेते। आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया। आता आपल्याला उर्वरित काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। इथे मी 2 टेबलस्पून तूप घेतलेला आहे, 1 टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, 1 टीस्पून धनेची पूड घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलाय, 1 टोमॅटो बारीक चिरलेला, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेला आहे, 1 इंच अद्रक किसून घेतलेला आहे, चिमूटभर हिंग, 1/4 टीस्पून हळदची पावडर घेतलेली आहे, 1 टीस्पून गरम मसाला घेतलेला आहे, 1 टीस्पून लाल तिखट आणि अर्धा लिंब घेतलेला आहे। आणि आपल्या इथे डाळी सुद्धा मस्तपैकी शिजून तयार झालेल्या आहेत। डाळी मी एकजीव करून घेते या पद्धतीने। गॅसवरती मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तूप काढून घेऊया। तूप आपल्याला व्यवस्थित विरघळवून घ्यायचं आहे। तूप आपलं गरम झालेलं आहे। जिरं काढून घेऊया। हिंग, बारीक चिरून घेतलेली मिरची आणि लसूण, मिनिटभर आपण हे परतून घेऊया। किसून घेतलेला आलं सुद्धा ॲड करूया आणि हे सुद्धा परतून घेऊया। आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करणार आहोत आणि हा छान सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत। कांदा छान नरम होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे। आता आपण त्यामध्ये हळद घालून घेऊया। आपण डाळ शिजताना अगोदर हळद टाकलेली, म्हणून फोडणीला आपण थोडीशीच हळद इथे वापरतोय। धनेची पूड आणि लाल तिखट, यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेला टोमॅटो। आपण डाळीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो पुरतच मीठ यामध्ये मी घालून घेतलेलं आहे। आता टोमॅटो सुद्धा छान नरम होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत। मी यामध्ये चमचाभर गरम पाणी टाकून घेते, जेणेकरून आपले मसाले जळू नये आणि टोमॅटो मस्तपैकी नरम होईपर्यंत आपण शिजवून घेऊया। टोमॅटो इथे मस्तपैकी सॉफ्ट झालेला आहे। आता आपण यामध्ये पालक ॲड करूया
आणि हा सुद्धा यामध्ये एक 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेऊया। पालक इथे मी 3 ते 4 मिनिटं यामध्ये परतून घेतलेला आहे। आता आपण जी शिजवून घेतलेली डाळ होती ती यामध्ये काढून घेऊया। यामध्येच आपण गरम मसाला काढून घेऊया आणि आपण जे अर्ध लिंब घेतलेलं त्याचा रस सुद्धा यामध्ये आपण काढून घेणार आहोत। आता चमच्याने एकजीव करून घेऊया। तुम्हाला केवढी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता। मी आता यामध्ये पाणी ॲड करत नाही आहे कारण का मला एवढी दाटसर हवी आहे। आता आपण ही छान उकळवून घेऊया। तर तुम्ही बघू शकता पालक शिजल्यानंतर सुद्धा याचा कलर मस्त हिरवागार आहे, कारण आपण हा मिनिटभर गरम पाण्यामध्ये उकळवून त्यावर थंड पाणी घालून घेतलेलं होतं, त्यामुळे याचा कलर एकदम मस्तपैकी हिरवागारच दिसतोय। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यासाठी लागणारा तडका तयार करून घेऊया। गॅसवरती कढल्यामध्ये मी 1 टेबलस्पून तूप गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं, गॅस आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे, चिमूटभर हिंग, 2 सुक्या मिरच्या आणि अर्धा चमचाभर काश्मीरी लाल मिरचीची पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचाभर लसूण बारीक चिरून घेतलेला आहे। आता मस्त 1 ते 2 मिनिट आपण हा परतून घेऊया। गॅस बंद करून घेतलेला आहे। आता आपण हा तडका डाळीवर काढून घेऊया। तर इथे आपली दाल पालक बनून तयार झालेली आहे। असे बरेच जण आहेत ज्यांना वरण भाताशिवाय जेवण जात नाही, पण नेहमीच त्याच प्रकारचे डाळ किंवा वरण खाऊन देखील कंटाळा येतो। त्यासाठी आपली आजची रेसिपी दाल पालक। पालक या पालेभाजीमध्ये बरेच पौष्टिक गुणधर्म आहेत, ज्याचे सेवन आपण नियमित केले पाहिजे। पण पालकची भाजी खायला घरातील लहान मुले देखील नाक मुरडतात, म्हणूनच आपली आजची रेसिपी ही चांगला पर्याय आहे। तर आपली आजची रेसिपी दाल पालकची तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।